नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। मी राजेश्वरी। चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी। माझी आत्या काल एक्सपायरी झाली सकाळी। काल संध्याकाळपासून आम्ही इकडं थांबलो आहे की आम्हाला बॉडी मिळेल। कालपासून आत्तापर्यंत, आत्ता दुपारी वाजले बघा 12:30, अजूनपर्यंत आम्हाला बॉडी हातात मिळालेली नाही। अजूनपर्यंत तोंड बघायला बी दिलेलं नाही। काल रात्रीपासून मी तळमळत बसलोय तिथं की बाबा तोंड तरी दाखवा। अजूनपर्यंत तोंड दाखवलं नाही ना, काय नाही ना, काय नाही। घरातले अजून 3 पेशंट आहे असे हॉस्पिटलमध्येच। कुणाचा इलाज नीट नाही ना, काय नाही काय नाही। नुसतं यांनी भरमसाठ नुसतं बिलच लावले। 2,75,000 रुपये बिल केलंय साहेब। तुम्ही ऑक्सिजन लावत नाही, काय नाही, आणि त्याचं पण बिल आकारताय। ऑक्सिजन लावा ना लावा त्याचं पण बिल आकारताय। म्हणजे ही काय सरळ सरळ लूटच चालू आहे। लूट करा पण माणूस तर जिवंत ठेवा। माणूस बी जिवंत नाही तर मग काय उपयोगच नाही ना। पैसे करतो आपण, पैसे करतोय कशासाठी, आपला माणूस वाचायचा। आम्ही साहेब आत्ता बघा सांगली मिरज रोडला अपेक्स केअर सेंटर म्हणून आहे, तिथं आहे। माझ्या आत्याचं नाव आहे सरस्वती आबा घुले। काल एक्सपोज झाली, एक्सपायर झाली साहेब। अजूनपर्यंत मला वाढी मिळालेली नाही। तेवढ्या एका गोष्टीसाठी दंगा आता झाला आहे। थोडा तोंड बी बघायला मिळालेलं नाही। काल वारलेत, अजूनपर्यंत वाढी हातात नाही। मग करायला काय पाहिजे, मनस्थिती का बिघडणार नाही। अहो काल आता सरळ सरळ पैसे दिल्याशिवाय तर तुम्ही वाढी हातात देतच नाही। हे सरळ सरळ झालंय। काल माणूस वारलंय म्हटल्यावर आत्तापर्यंत द्यायला पाहिजे होतो वाढी हातात। एक दिवस आहे का बाबा, कुठला एक दीड दिवस हॉस्पिटल ठेवतोय का बॉडी, की बाबा कशासाठी ठेवली असेल बॉडी हातात। नातेवाईकाला मला नीट बोलू दे ना। कालच्यापासून धडपडतोय मी नातेवाईकाला बोलायसाठी, बघायसाठी। आत्याचं अजून तोंड बघितलेलं नाही मी ना, मला आत जाऊ दिलं नाही कुठले। बघा ऑक्सिजन ही फक्त आमच्या आत्यालाच लावले, बाकीचे 3 जण पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, एकालाही ऑक्सिजन नाही। फक्त एक सलाईन लावली होती आणि एक 2 पॅरासिटेमल, त्याच्या पलीकडं काय नाही आहे। आणि जी बिल आकारले ती बिल आत्याचं जी आकारलं ती त्यांचं पण आकारलं आहे। मग ही का तुम्ही ऑक्सिजन नाही, काय नाही, ट्रीटमेंट नाही, ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी। मग ही सरळ सरळ लूट आहे ना। परिस्थिती नाही आहे साहेब आमची की एवढे पैसे आम्ही पटकन भरावे। आणि बॉडी न देण्याचं पण कारण हीच आहे। अजूनपर्यंत पैसे दिले नाहीत म्हणून बॉडी अजूनपर्यंत ताब्यात नाही। मग आज का चिडणार नाही माणूस। ठीक आहे, नाव काय तुमचं? माझं नाव श्रीकांत कोलारे साहेब। मयत झालेली माझी सत्य आत्या।